मला सारे समजते तुम्ही काय काय दिवे लावता ते. बसा खाली. मुलांनो, मी तुम्हाला निसर्गाचे चित्र काढायला सांगितले होते ना, तर एकेकाने दाखवा बघू. अरे हे काय काढलंय? अरे निसर्ग म्हणजे झाड, फूल, पान, थोडक्यातच हिरवळ. माझ्या बाबतीत कोणते हेच एक बाकी हिरवळ आहे. गप्प बसा, मला अजिबात फालतूगिरी नकोय. तू दाखव बघू. हे काय? अरे हे काय काढलंय? हॉटेल आणि रेस्टॉरंट, ह्याच्यामध्ये निसर्ग कुठे आहे? हॉटेल आणि रेस्टॉरंटच्या मागे लपलाय निसर्ग. गप्प बसा मुलांनो, गप्प बसा. तू दाखव बघू. असं कसं विसरलीस? जेवायचं तर विसरत नाही, अभ्यास कसं काय विसरतो? मला तू दाखव. तुम्ही दोघी मुली मूर्ख आहात, कधीच अभ्यास नसतो तुमचा पूर्ग. तू काय हसतोयस? तू दाखव बघू. अरे हे काय? हे पान तर कोरं आहे, याच्यामध्ये निसर्ग कुठे आहे? अरे मुलांनो, रडू नका, शांत बसा, शांत बसा. मुलांनो, मी तुम्हाला आता एक प्रश्न विचारते. चंद्रावर जाणारा पहिला माणूस कोण? अरे तोच तो, पण त्याचं नाव काय? अरे हो, पण त्याचं नाव काय? तू सांग बघू. बरोबर आहे, नील आर्मस्ट्रॉंग चंद्रावर जाणारा पहिला माणूस. मग कोण? अरे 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 मुलांनो, शांत बसा, रडू नका. मुलांनो, काल मी तुम्हाला 27चा पाढापाठ करून यायला सांगितलं होतं, तर कोणाचा पाढापाठ झालाय? म्हण बघू. 27 एके 27, 27 जुने 27 त्रिक 27 चोक 27 पाचे 27 आहे 27 आठे 27 नवे 27 डाव. गप्पच खाली. पाढा तर पाठ केलास, पण त्यातले अंक कुठे आहे? काही चालत येत होतो. बस खाली बस. मुलांनो, मला सांगा, हडप्पा मोहनजोदडो यांच्याबद्दल मला कोण माहिती सांगतंय? सांग बघू. बाई, मला हडप्पा मोहनजोदडो यांच्याबद्दल नाही माहिती, पण पंजाबमध्ये करतात ना, हडप्पा. तुझ्या अंगात तर खूपच मस्ती आहे. मुलांनो, मी तुम्हाला आता म्हणी विचारते. पहिली म्हण आहे, बैल गेला तर गेला, दुसरा घ्या. तुमची उत्तरं जगा वेगळी. आता दुसरी म्हण आहे, मूर्ती लहान सोपी. आता तिसरी म्हण आहे, ज्याचे लक्षण खरे. खरंच बाबा, खरंच. आता चौथी म्हण आहे, नळी फुंकली सोनारे. अरे प्रीतम प्यारे. खरंच बाबा, तुम्हा मुलांना काय बोलणार. आता मी एक लास्ट म्हण विचारते. तेलही गेले, तूपही गेले. आई कुत्र्याने मारले. अरे अरे मुलांनो, शांत बसा, शांत बसा. ए मुलांनो, नीट लक्ष द्या. आपल्या शाळेला तपासण्यासाठी बाहेरून अधिकारी येणार आहेत, तर तुम्ही नीट शिस्त पाळायची आहे. आणि खास करून तुम्ही दोघं. साहेबांना घेऊन या. अहो पडाल. रांगेत या. अरे अरे मुलांनो, रांगेत या म्हणजे नीट या, उभं राहू. दफ्तर वाला नाही,
सूर्य नमस्कार आम्ही असं करतात अरे अरे मुलांनो शांत बसा शांत बसा. सूर्यनमस्कार कसा करायचा दाखवतो. अहो साहेब सावकाश सावकाश जरा. मुलांनो खाली बसा मी तुम्हाला पद्मासन कसे करायचे दाखवतो. मुलांनो नीट लक्ष द्या हा आपल्याला साहेब पद्मासन करून दाखवतायत.